या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ। राजापूर तसंच गुहागर हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ अजितदा यांच्या राष्ट्रवादी पक्षासाठी सोडावेत अशी मागणी आम्ही पक्षप्रमुखांकडे केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा प्रमुख अजित यशवंतराव यांनी पत्रकार परिषदेत दिली। राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा प्रमुख अजित यशवंतराव म्हणाले, वारंवार राजापूर मतदारसंघामध्ये स्थानिक नेतृत्वाचा अभाव दिसून येत आहे। मी स्थानिक असल्यानं राजापूर मतदारसंघात स्थानिक नेतृत्व असावं अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांची आहे। स्थानिक नेतृत्व नसल्यामुळं राजापूर मतदारसंघात मागील 15 वर्षांपासून प्रचंड नुकसान झालेलं आहे। राजापूर मतदारसंघात शिवसेनेच्या माध्यमातून मोठे नेते आणले जात आहेत। स्थानिक कार्यक्रमांमध्ये आम्हाला मुद्दामहून डावललं जात आहे, त्यामुळे धर्म शिवसेनेकडून पाला जात नसल्याची खंत अजित यशवंतराव यांनी फुलून दाखवली। त्याचबरोबर मतदारसंघात आलेल्या निधीचं समान वाटप झालं पाहिजे, पण तसं होत नाही। आम्ही सत्तेत सहभागी आहोत, परंतु निधीमध्ये आम्हाला समाविष्ट करून घेतलं जात नाही असं का, असा प्रश्न देखील अजित यशवंतराव यांनी विचारला। आम्हाला जर निधी गेला तर त्यामुळं शिवसेनेला मोठा धक्का पोहोचू शकतो, याच कारणामुळं आम्हाला मुद्दामहून डावलं जात आहे। मी आमच्या प्रमुख नेत्यांना याची कल्पना दिलेली आहे। मागील अनेक वर्षांपासून मी या मतदारसंघात काम करत आहे, त्यामुळे विधानसभेसाठी लवकरच माझ्या नावावर शिक्का मारला जाईल असा मला विश्वास वाटतो, असंही त्यांनी सांगितलं। नाही, कसं आहे, सहभाग नसतो म्हणजे आम्हाला जाणीवपूर्वक डावळलं जातं। अनेक वेळेला अनेक कार्यक्रमांचं त्या ठिकाणी आमंत्रण देखील माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला दिलं जात नाही, आमचे तालुकाध्यक्ष असतील ह्यांना देखील कळवलं जात नाही। आणि म्हणून असं मला वाटतं की महायुतीच्या माध्यमातून त्यांना असं वाटत असेल की बाबा एखाद्या मित्रपक्षाला सोबत घेतलं तर मग त्या पक्षाची ब्रँडिंग देखील आपल्यासोबत करता येईल, त्यामुळे ते त्या फक्त ह्या सरकारच्या माध्यमातून सरकारच्या योजनांच्या माध्यमातून फक्त आपल्याच पक्षाची ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न हे ते ह्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहेत। आणि म्हणून कदाचित ते आम्हाला अशा सगळ्या कार्यक्रमांपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असतील। मी तुम्हाला सांगितलं की ह्या राज्याचं सरकार हे 3 पक्षांचं सरकार आहे, त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या निधीचं देखील समान वाटप झालं पाहिजे। पण दुर्दैवाने गेल्या 1 वर्षामध्ये जे आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो आहे, आम्हाला कुठल्याही पद्धतीचं निधी त्या ठिकाणी मिळालेला नाही। याबाबतची कल्पना मी आमच्या पक्षश्रेष्ठींना देखील त्या ठिकाणी दिलेली आहे आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं त्याच पद्धतीने कदाचित आम्हाला देखील निधीचा सहभाग मिळाला किंवा आम्हाला निधी मिळाला तर कदाचित त्यांच्या पक्षाला ती अडचण होऊ शकते, म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला निधी न देऊन आमच्याकडे आमचं जे काम आहे ते निधीच्या माध्यमातून अधिक वेगवान होईल आणि म्हणून त्याला ब्रेक लावण्यासाठी कदाचित त्यांनी हा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे।